नमस्कार, आज आपण परचेस ऑर्डर कशी करायची, रिसीट नोट कशी करायची आणि परचेस एंट्री कशी करायची, तर या टाईपच्या आज आपण एंट्रीज बघणार आहोत। त्या एंट्री बघण्या अगोदर आपल्याला कुठलीही परचेस एंट्री करायची असेल तर आपण तीन स्टेपमध्ये एंट्री करतो। फर्स्ट म्हणजे आपण पहिल्यांदा परचेस ऑर्डर तयार करतो। परचेस ऑर्डर तयार झाल्यानंतर आपण ती परचेस ऑर्डर रिसीट नोटला आपण लिंक करतो आणि परचेसची एंट्री करताना आपण GRN लिंक करतो। तर या पद्धतीने आपल्याला परचेस ऑर्डरची एंट्री पासआउट करता येते। तर पहिल्यांदा परचेस ऑर्डर म्हणजे काय, तर आपण परचेस ऑर्डर कशाकरता तयार केले जाते त्याचं आपण थोडंसं डिटेल्स बघूया। तर परचेस ऑर्डर प्रोसेसिंग ही सप्लायरकडून माल खरेदी करण्यासाठी ऑर्डर प्लेस करण्याची प्रोसेस आहे। परचेस ऑर्डर ही एका बिझनेस एंटिटीने त्यांच्याकडून एका विशिष्ट किमतीत व एका विशिष्ट वेळेमध्ये विशिष्ट मालाची डिलिव्हरी मिळवण्यासाठी ऑर्डर प्लेस करण्याची ऑर्डर आहे। जेव्हा मालाची डिलिव्हरी देण्यासाठी सप्लायरकडे ऑर्डर प्लेस केली जाते तेव्हा ॲटम, नेम, क्वांटिटीज, डेट ऑफ रिसीट वगैरे माहिती परचेस ऑर्डर नंबरबरोबर दिली जाते। नंतर जेव्हा हा माल मिळतो तेव्हा परचेस ऑर्डर, ऑर्डर डिटेल हे रिसीट नोट किंवा परचेस इनव्हॉइसमध्ये ट्रॅक केले जाते। मग टॅली प्राईममध्ये आउटस्टँडिंग परचेस ऑर्डर रिपोर्ट्स उपलब्ध असतात। स्टॉक समरीमध्ये कोणत्या ॲटमच्या ऑर्डरची पोझिशन कळते यासाठी स्वतंत्रपणे परचेस ऑर्डर आउटस्टँडिंग रिपोर्ट हे परचेस ऑर्डर समरी रिपोर्ट ही उपलब्ध असतात। आता आपल्याला काय करायचं आहे की परचेस ऑर्डर जी आहे ती आपल्याला ॲक्टिवेट करायची। तर परचेस ऑर्डर ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर पहिल्यांदा आपण व्हाउचरवरती आपण जाऊया। त्यानंतर इथं F10 ऑर्डर व्हाउचरवरती क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इथनं शो इन ॲक्टिव्ह बटन असं आपल्याला दिसेल, इथे क्लिक करा, इथं एंटर की प्रेस करा। आता मला तीन गोष्टींचा अभ्यास करायचा आहे, परचेस ऑर्डर, त्यानंतर रिसीट नोट आणि परचेस एंट्री। तर मला हे पहिल्यांदा सगळं ॲक्टिव्ह करून घ्यायला लागतं। काय मला ॲक्टिव्ह करायचं इथनं, आता परचेस ऑर्डर ॲक्टिवेट लावून येस। पुन्हा आपण F10 आपण जाऊया, पुन्हा आपण शो इन ॲक्टिव्ह, या ठिकाणी आपण इथनं रिसीट नोट। त्यानंतर आपल्याला या दोन गोष्टी आपण इथनं ॲक्टिवेट करून घेतल्यात। आता मला ह्या ठिकाणी ऑर्डरची एंट्री पासआउट करायची। मग ऑर्डरची एंट्री पासआउट करण्याकरता आपल्याला काय गोष्टीचा उपयोग करावा लागतो ते बघूया। तर पहिल्यांदा आपल्याला एक परचेस ऑर्डर तयार करायची। ती परचेस ऑर्डर तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला इथं F10 याच्यावरती क्लिक करायचे आणि इथनं आपल्याला परचेस ऑर्डर तयार करायची। मग परचेस ऑर्डर तयार करण्याकरता आपण कीबोर्डवरनं Ctrl+F9 ही जर की आपण कॉम्बिनेशनने प्रेस केली तर आपल्याला परचेस ऑर्डर तयार करता येईल। आता आपण ह्या ठिकाणी परचेस ऑर्डर पहिल्यांदा तयार करूया। नेम ऑफ पार्टी कुठल्या पार्टीकडनं आहे, तर हिंदुस्थान लिमिटेड या पार्टीकडं परचेस ऑर्डर। टर्म्स ऑफ पेमेंट, या ठिकाणी आपण ऑर्डरच्या सगळ्या डिटेल्स आपण ह्या ठिकाणी इथं फिट करूया, 10 डेज। टर्म्स ऑफ डिलिव्हरी, टेन फेब्रुवारी 2020। डिस्पॅच थ्रू, मला मटेरियल हे कसं पाठवायचं आहे, बाय टेम्पो। डेजिनेशन्स, मटेरियल मला कुठं पाठवायचं आहे, सदाशिव पेठ पुणे। एजंटचं नाव तुम्हाला इथं काही द्यायचं आहे का, तर आपण ह्या ठिकाणी एजंटचं नाव देऊया, शहा अँड कंपनी। बिल LR नंबर देऊया आपण इथं, डेटेड 1/2/2021, मोटर व्हेकल नंबर MH12GM4636। हे जे डिटेल्स आहेत हे आपण इथनं MH12GM
4636 आणि इथं मी एंटर की प्रेस केली. पार्टीचं नाव हिंदुस्तान लिमिटेड. आता मला ह्या ठिकाणी इथनं ऑर्डर्स नंबर प्लेस करायचा आहे. पी ओ नंबर, पी ओ नंबर 110/2020-2021. एंटर. नेम ऑफ ॲटम. आता इथे मला काय ॲटम आहे, समजा इथे मी घेतला रेड लेबल टी 500 ग्रॅम, गोडाऊन कुठला इथनं आहे, वेअर हाऊस, किती क्वांटिटी 10, रेट 1800. एंटर. परचेस इंटरेस्ट रेट 5%. मिक्स फ्रूट जॅम 500 ग्रॅम, वेअर हाऊस, किती क्वांटिटी 5, रेट 81. परचेस इंटरेस्ट रेट 12. आता याच ठिकाणी आपण काय करूया, इम्पोर्ट सी जी एस टी पहिला 5% आहे, 2.5%. इनपुट एच जी एस टी 2.5%. इनपुट सी जी एस टी 6%. इनपुट एच जी एस टी 6%. अशी इथनं आपण ऑर्डर तयार केली. नैराश्यामध्ये आपण मेन्शन करूया, डेट टाकायची 1/2/2021. पी ओ नंबर 110/2020-2021. परचेस ऑर्डर डिटेल्स इथं आपण एंटर की प्रेस करू. आता मी ही ऑर्डर तयार केली. ही ऑर्डर माझी तयार झाली की नाही हे मला चेकआउट करायचं आहे. मी कुठं चेकआउट करणार, डिस्प्ले रिपोर्ट्समध्ये, इन्व्हेंटरी बुक्समध्ये परचेस ऑर्डर बुक. ही जी माझी ऑर्डर आहे, ही ऑर्डर माझी इथनं तयार झाली. दिसतील इथं मी F12 केलं तर मला या ठिकाणी त्या ऑर्डरचं सगळं डिस्क्रिप्शन वगैरे जे आहे ते मला सगळं इथनं पाहता येईल. मला ही संपूर्ण ऑर्डरचं मला डिस्क्रिप्शन इथं पाहता येईल. ही आपण आता पहिली ऑर्डरची एंट्री केली. आता ही ऑर्डरची एंट्री झाल्यानंतर मला पुढची जी एंट्री करायची आहे ती म्हणते आपण रिसीट नोट. मग रिसीट नोट म्हणजे काय, तर सप्लायरकडून मिळालेल्या मालाची नोंद करण्यासाठी रिसीट नोट व्हाउचर टाईपचा वापर केला जातो. जर माल मिळाला असेल पण त्याच्यासोबत बिल मिळाले नसेल तर अशा मालाची नोंद रिसीट नोटमध्ये केली जाते. आपल्याला रिसीट नोट ॲक्टिवेट करायची, मग अशी आपण रिसीट नोट पण ॲक्टिवेट केलेली आहे. ती आपण कशी ॲक्टिवेट केली, अदर व्हाउचरमध्ये आपण ह्या ठिकाणी ॲक्टिवला गेलो आणि इथनं आपण रिसीट नोट ॲक्टिवेट केली. आता रिसीट नोटसाठीची शॉर्टकट की काम काय आहे, Alt+F9. परचेस ऑर्डरला आहे Ctrl+F9. आता मला 10 तारखेला म्हणजे 10/2/2021 मला हा माल मिळाला, मला त्याची एंट्री पास करायची रिसीट नोटमध्ये. मग रिसीट नोटमध्ये एंट्री पास करण्याकरता आपण कुठली फंक्शन की वापरणार आहोत, तर F10 अदर व्हाउचर्स, त्या अदर व्हाउचर्समध्ये आपण रिसीट नोट. आता इथे रेफरन्स कॉलममध्ये म्हणजे रेफरन्स नंबरमध्ये आपण GRN नंबर टाकूया, GRN 100. झालं 10 फेब्रुवारी. पार्टीचं नाव, कुठल्या पार्टीकडनं माल परत आला, हिंदुस्तान लिमिटेड. पी ओ नंबर दिसतंय, अगेन्स्ट पी ओ नंबर. रिसीट डॉक्युमेंट नंबर 1. एंटर. म्हणजे ती रिसीट नोटची एंट्री मारल्यावर मी जो ऑर्डर इथे लिंक केली तर सर्व ऑर्डरचे डिटेल्स मला ह्या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहेत. ट्रॅक नंबर फक्त आपल्याला GRN सेट करायचा आहे. एंड लिस्ट. बाकी सगळे इथनं आपल्याला हे. आता इथं 10/2/2021 मटेरियल रिसीव्ड फ्रॉम हिंदुस्तान लिमिटेड अगेन्स्ट पी ओ नंबर 110/2021. एंटर. आता मला काय झालं आहे, माल आला
सॉरी, पहिल्यांदा आपण परचेस ऑर्डर केली माल आला, म्हणजे माझं परचेस बिल्स पेंडिंग आहे. मग मला परचेस बिल्स पेंडिंग आहे हा रिपोर्ट बघायचा असेल तर मी दोन माध्यमातून बघू शकतो. एक म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. मी ह्या ठिकाणी आल प्लस सेफ पण करतो, तर मला ह्या ठिकाणी इथनं परचेस बिल्स टू कम असा ऑप्शन दिसतोय. परचेस बिल्स टू कम याचा अर्थ हे परचेस बिल्स इथनं आपल्याला पेंडिंग आहे असं आपल्याला इथनं समजतं. दिसतंय परचेस बिल्स पेंडिंग. परचेस बिल्स पेंडिंग म्हणजे काय? मालाची ऑर्डर आपण दिली होती, माल मिळाला, परंतु मालाचे बिल आपल्याला मिळाले नाही, त्याला आपण म्हणतो परचेस बिल्स पेंडिंग. आता डिस्प्ले रिपोर्ट्समध्ये स्टेटमेंट ऑफ इन्व्हेंटरीमध्ये मला इथनं परचेस बिल्स पेंडिंग असा ऑप्शन मला इथनं बघता येईल. आलं? म्हणजेच काय? गुड्स रिसिव्ह बट बिल्स नॉट रिसिव्ह. पुन्हा बघा, आपण कसं बघितलं रिपोर्ट्समध्ये, दोन माध्यमातून बघितलं. पहिलं म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटवरती गेलो आपण. इथं मी आल प्लस एफ वन की प्रेस केली, इथं मला ऑप्शन दिसतोय परचेस बिल्स टू कम. इथं मला समजेल गुड्स रिसिव्ह बट बिल्स नॉट रिसिव्ह. परचेस बिल्स टू कम याचा अर्थ परचेस बिल्स ते पेंडिंग आहे. दुसरं आपण वेगळ्या माध्यमातून बघितलं, डिस्प्ले रिपोर्ट्स, स्टेटमेंट ऑफ इन्व्हेंटरी आणि परचेस बिल्स पेंडिंग, हे इथनं मला बघता येईल. आता परचेस बिल्स पेंडिंग आहे. आता जर मी ह्या ठिकाणी परचेस बिलाची एंट्री पास केली, मटेरियल पण त्याच दिवशी मिळालं आणि मला बिल हे मिळालं 12 तारखेला, मी 12 तारखेला F9 मधनं परचेस बिलाची एंट्री आपण पास आउट करूया. बिल नंबर 180 बिल नंबर HU-180 पार्टीचं नाव हिंदुस्तान लिमिटेड. आता मी ज्यावेळी परचेसची एंट्री पासवर्ड करतो त्यावेळी लिंक करताना इथं आपण त्याला GRN असं आपण लिंक करायचं. GRN लिंक केलं की GRNची सगळी इन्फॉर्मेशन ऑटोमॅटिक आपली परचेस बिलाला इथनं लिंक होणार आहे. आलं? GRN परचेस ऑर्डर नंबर 110 एंटर. टू पॉइंट फाईव्ह पर्सेंट 6% आणि 6%. बिल नंबर याला आपण दिवस देऊया 15 डेज. बिल नंबर HU-180 डेटेड 12/2/2021 फॉर रुपीज 2343 एंटर. आता मी ह्या सर्व एंट्री इथनं पासआउट केल्या. आता जर मी P&L अकाउंटला गेलो आणि इथं बघितलं, इथं मला परचेस बिल्स टू कम इथं मला नील दिसतंय. ओके, मी डिस्प्ले रिपोर्ट्समध्ये गेलो. आता इथनं स्टेटमेंट ऑफ इन्व्हेंटरी, परचेस बिल्स पेंडिंग ते पण मला इथनं दिसेल. आता मी परचेस बिल्स पेंडिंगवरती इथं मला एक कमांड आहे F12 कॉन्फिगेशन्स, हे की वापरतो. तर मला ह्या ठिकाणी आता कुठले परचेस बिल्स आउटस्टँडिंग आहे, क्लिअर आहे ते मला बघायचे. इथं मी येस असं सेट केलं. डिटेल तर मला ह्या ठिकाणी परचेस बिल जे आहेत ते सगळे माझे इथनं काय झालेत नाही, क्लिअर झालेले आहेत. मला इथं परचेस ऑर्डर आउटस्टँडिंग आहे का ते बघायचे. ऑल ऑर्डर्स म्हटलं, मी इथं F12 केलं. परचेस ऑर्डर मी क्लिअर परचेस ऑर्डर म्हटलं. गुड्स बस नॉट रिसिव्ह असं आपण ऑप्शन घेतला. इथं मी डिटेलमध्ये म्हटलं तर मला ह्या ठिकाणी माझ्या ज्या दोन्ही ऑर्डर होत्या, जी पहिली ऑर्डर होती ती माझी परचेस ऑर्डर क्लिअर, ही पण मला इथनं पूर्णपणे दिसू शकते. तर अशा पद्धतीने आपण आत्ता परचेस ऑर्डर म्हणजे काय, रिसीट नोट म्हणजे काय आणि परचेसमध्ये काय. तर पुन्हा आपल्याला परचेसची जर आपल्याला प्रॉपर एंट्री करायची असेल तर आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये किंवा कुठल्याही ट्रेडिंग कंपनीमध्ये आपल्याला 3 गोष्टी कराव्या लागतात. त्यातलं पहिलं म्हणजे आपण परचेस ऑर्डरची एंट्री आपल्याला पासआउट करायची,
परचेस ऑर्डरची एंट्री पासवर्ड करण्याकरता आपण की वापरली होती, F10 कीचा आपण वापर केला होता। F10 मध्ये आपण ऑर्डर व्हाउचर मधून परचेस ऑर्डरची एंट्री आपण पासआउट केली होती। त्यानंतर आपल्याला पार्टीकडून मटेरियल आलं, त्याची एंट्री आपण रिसीट नोटने पास केली। त्याच्यानंतर पार्टीकडून आपल्याला बिल आलं, त्याची एंट्री आपण F9 या फंक्शन कीने पास केली। तर अशा पद्धतीने आपण आज परचेस ऑर्डर कशी तयार करायची, रिसीट नोट कशी तयार करायची आणि परचेस बिलाची एंट्री कशी करायची, ह्या तीन एंट्री आपण आता आपण टॅलीमध्ये शिकलो। आणि त्या पद्धतीनेच आपण काही रिपोर्ट्स आपल्याला बघायचे होते, तर आपण रिपोर्ट बघितलं, परचेस बिल्स पेंडिंग आउटस्टँडिंग वगैरे काय। तर इथं मला डिस्प्ले रिपोर्ट्समध्ये इन्व्हेंटरी बुक्समध्ये मला इथनं परचेस ऑर्डर बुक जे आहे, तर माझ्याकडे किती ऑर्डर्स आता आहेत, तर ह्या लिस्ट ऑफ ऑर्डरची लिस्ट मला इथनं बघता येईल। त्याच पद्धतीने मी इथं रिसीट नोट रजिस्टर आहे, मला जेवढं मटेरियल पार्टीकडनं मिळालं आहे तर तेवढ्या सगळ्या GRNच्या एंट्रीज इथनं मला पूर्णपणे बघता येतील। त्याच पद्धतीने मला या ठिकाणी स्टेटमेंट ऑफ इन्व्हेंटरीमध्ये मला परचेस ऑर्डर कुठले आउटस्टँडिंग आहे ते इथनं मला बघता येईल, किंवा मी कुठलंही ऑल ऑर्डर्स म्हटलं हे करता येईल। आणि जर इथं मी F10 कॉन्फिगेशन हे प्रेस केल्यानंतर मला ह्या ठिकाणी ऑर्डर्स कुठल्या पेंडिंग आहेत किंवा क्लिअर आहेत अशा मला सर्व गोष्टी बघायच्या असतील, तर इथं काही सेटिंग करणं गरजेचं असतं। इथं शो द आउटस्टँडिंग परचेस ऑर्डर यस, क्लिअर परचेस ऑर्डर यस, शो गुड्स रिसीव्ड बट ऑर्डर्स नॉट सेंट, अशा ज्या एंट्री आहेत या इथं आपण यस म्हणून करू शकतो। आणि मग आपल्या परचेस ऑर्डर कुठल्या क्लिअर आहेत, कुठल्या आउटस्टँडिंग आहेत तेही आपल्याला पाहता येतं। आता ह्याच्यामध्ये मला परचेस ऑर्डर आउटस्टँडिंग कुठले आहे हे समजा मला आपल्याला चेकआउट करायचं असेल, तर इथं मला ते आपण या पद्धतीने करूया। पुन्हा एकदा आपण परचेस ऑर्डरचे फक्त आपण एंट्री पासआउट करूया, F10 अदर व्हाउचर मध्ये परचेस ऑर्डर Ctrl+F9। मला इथं पुन्हा मी पार्टीचं नाव घेतो, हिंदुस्थान लिमिटेड, टर्म्स ऑफ पेमेंट 15 डेज, डिलिव्हरी 8 डेज, डिस्पॅच थ्रू बाय टेम्पो, डेजिनेशन सदाशिव पेठ, एजंट नेम शहा अँड कंपनी, बिल नंबर 12/2/2021, मोटर व्हेकल MH12 GM 4636, हिंदुस्तान लिमिटेड। आता इथं PO नंबर 111 Feb-2021, रेड लेबल टी 250 ग्रॅम, वेअरहाऊस क्वांटिटी 5, परचेस इंटरेस्ट रेट 5%, इनपुट CGST 2.5%, इनपुट HGST 2.5%। आता ही इथं आपण ऑर्डरची एंट्री पासआउट केली। आता इथं आपल्याला डिस्प्ले रिपोर्ट्समध्ये इन्व्हेंटरी बुक्समध्ये परचेस ऑर्डर इथनं आपल्याला दोन दिसतील। आता याच्यामध्ये स्टेटमेंट ऑफ इन्व्हेंटरीमध्ये परचेस ऑर्डर आउटस्टँडिंग ऑल ऑर्डर्स म्हणतात, आता इथं मला एक ऑर्डर आउटस्टँडिंग दिसते। आता इथं मी F12 की प्रेस करतो, मग इथनं मला या ठिकाणी इथनं कुठले ऑर्डर क्लिअर आहेत, कुठले ऑर्डर नाही आहेत त्याच्यात नाही, तर ते इथं मला पाहता येईल, जसं ॲक्च्युली वगैरे, लोकेशन डिटेल्स, शो ऑर्डर डिटेल्स, शो रिझन, प्री क्लोजर असेल तर ते पण आपल्याला कळू शकेल। आता आपण ते थोडंसं नंतर निघूया। तर मला ह्या ठिकाणी परचेस ऑर्डर आउटस्टँडिंग आणि परचेस ऑर्डर क्लिअर ह्याचे सगळे रिपोर्ट्स मला ह्या ठिकाणी इथनं मिळू शकतील। अशा पद्धतीने आपण आज परचेस ऑर्डर्स, गुड्स रिसीट नोट, परचेस ऑर्डर आउटस्टँडिंग कुठलं आहेत, परचेस ऑर्डर क्लिअर कुठलं आहेत, परचेस बिल्स पेंडिंग काय आहेत, तर आपण ह्या सर्व गोष्टींचं या व्हिडिओमध्ये आपण आज बघितलेलं आहे। ही व्हिडिओ जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा। माझं चॅनलचं नाव आहे प्रशांत टेंबरे टॅली ऑनलाईन, निश कॉम्प्युटर, वाकडेवाडी, पुणे 3। माझा मोबाईल नंबर आहे 9527903029। जास्तीत जास्त ही व्हिडिओ आपल्या मित्र लोकांना किंवा आपल्या क्लासमधील विद्यार्थ्यांना, मित्रमैत्रिणींना आपण सेंड करा आणि माझा चॅनल
सर्वांना सब्सक्राइब करा सांगा ही माझी नम्र विनंती. थँक्यू व्हेरी मच.